नमस्कार मित्रांनो, मी आहे विशाल ठोंबरे. गुड मॉर्निंग एव्हरीबडी. सकाळचे 7 वाजलेत आणि मी निघालोय जिमला. सकाळच्या मोकळ्या हवेत चालल्यानंतर एकदम मस्त ऑक्सिजन मिळतो शरीराला. आपले हेक्टर ऋषी कचरे पण आले जिमला समोर, दिसतात दाखवलं. ऋषी वाडीवरचा गब्बर म्हणजेच ऋषी कचरे थांबला. इथं जिम जवळ पोचलोय. ऋषी इथं वाट बघत बसलाय. चला जाऊयात. ही आहे आमच्या गावची जिम. अनिल काय जिम मध्ये जुने पहलवान अनिल. अय भरत मिलाप झाला असला तर आता व्यायाम चालू करा. आज काय ऋषी काय मारायचं? थोडासा वॉर्म अप करून व्यायामाला सुरुवात करूया. याला म्हणतात जम्पिंग जॅक. अशा प्रकारे उड्या मारायच्या म्हणजे जरा बॉडी गरम होते, म्हणजे व्यायामासाठी आपण तयार होतो. हा दुसरा एक वॉर्म अपचा प्रकार आहे. मार की तुला जाते जोडू काय मार. जरा पुलअप्स मारून बघूया. बऱ्याच दिवसानंतर जिमला आलोय, किती जातात बघूया पुलअप्स. अशा प्रकारे पुलअप्स मारले की बॅकचा व्यायाम होतो. बॅक म्हणजे पाठ, पाठीचे मसल्स आणि विंग्स. याला सपाटे असं म्हणतात मित्रांनो. देशी पहलवान जे व्यायाम करतात त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा व्यायाम आहे सपाट्या. अशी बैठक मारायची, नंतर जोर मारायचा. त्यानं शरीराचा भरपूर व्यायाम होतो. तुम्हाला जर जिमला जायला वेळ नसेल आणि घरच्या घरी जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल आणि थोड्या वेळामध्ये जास्त एक्झरसाइज व्हावा अशी तुमची इच्छा असेल तर सपाट्या हा एकदम उत्तम व्यायाम आहे. 25-30 सपाट्या मारल्या तरी अगदी घाम फुटतो, एवढी मेहनत यामध्ये होते. सगळ्या शरीराचा व्यायाम होतो, त्यामुळे हा सगळ्यात भारी आणि सगळ्यात उपयुक्त व्यायाम आहे. मित्रांनो याला म्हणतात डिक्लाइन बेंच पुशअप्स. त्यामुळे तुमची अप्पर चेस्ट मस्त होते. अप्पर चेस्ट भरण्यासाठी हा एकदम भारी व्यायाम आहे. दोन्ही पाय बेंचवरती ठेवून खाली असं झुकून तुम्हाला डिप्स मारायचे असतात. जिममध्ये येताना टॉयलेट किंवा लॅपटॉप घेऊन यायला लागते, नाहीतर घामामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. या व्यायामाला म्हणतात डम्बेल बेंच प्रेस. दोन्ही आता डम्बेल्स घेऊन अशा प्रकारे मुवमेंट करायचे असते. हा चेस्टसाठीचा व्यायाम आहे. मित्रांनो वाडीवरच्या स्टोरीमधला गब्बर कसा व्यायाम करतोय बघा. हा पुढचा सेट मारताना मी थोडंसं वजन इन्क्रीज करतोय, थोडं वजन वाढवून पुढचा सेट मारतोय. कम ऑन गब्बर, थटायच नाही. चल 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 मार. तिरक होतं बघ जरा, फॉर्म बघ जरा, जरा तिरक आहे. इनक्लाइन बारबेल प्रेस. हा जो बार असतो त्याला वजन अडकवले असते, त्याला बारबेल असं म्हणतात. आणि हा तिरक्या बेंचवर मी मारतोय म्हणून हा इनक्लाइन बेंच प्रेस. इनक्लाइन बारबेल बेंच प्रेस. बारबेलच्या जागी जर मी डम्बेल्स घेतले तर हा होईल इनक्लाइन डम्बेल बेंच प्रेस. ओके हा मग भारतात तिरका जातो का? जरा ध्यान ठेवू, जरा इकडे तिकडे जाऊ ॲडजस्ट करू. डाव स्पीड. तिकडे घे बघू जरा, मला इथे बघू तिकडं. हेवी वजन घेऊन मी इनक्लाइन बेंच प्रेसचा लास्ट सेट मारतोय विथ डम्बेल्स.
आता थोडासा लेगचा एक्झरसाईज करूया आणि बंद करूया एक्झरसाईज. पहिल्याच दिवशी जास्त करायला नको, नाही तर दुसऱ्या दिवशी उठायचं नाही. चला थोडा वाईज करूया लेगचा एक्झरसाईज आणि बंद करूया. गुडघाला पण पुढं जाऊन देऊ नको, गुडघाला पण पुढं काढ नको म्हणून. गब्बर बहुतेक बहिरे झाले, ऐकाही ना झाले त्याला. मित्रांनो, एक्झरसाईज झालेला आहे, चेस आणि थोडासा लेग मारला. आता जाऊया घरी, भरपूर झाला एक्झरसाईज. पहिल्या दिवशी जास्त नको, नाहीतर उद्या उठायचं नाही.